आज संपूर्ण जग करोनाशी लढत आहे. कोविडमधून बाहेर येऊनही अनेकांना पूर्ण बरं झाल्याची भावना नाही आहे. त्याचं कारण आहे कोविडचे रेंगाळणारे सिम्पटम्स, जसं शॉर्टनेस ऑफ ब्रेथ, पॅल्पिटेशन्स, एन्झायटी, फिअर, लॉस ऑफ स्लीप, लॉस ऑफ कॉन्सन्ट्रेशन, लॉस ऑफ मसल. याला लाँग कोविड म्हणतात. आणि यातून बाहेर येण्यासाठी योगासनं आणि प्राणायामाची मदत घ्यावी लागते. तर तुम्हाला लाँग कोविडच्या सिम्पटम्समधनं टप्प्याटप्प्यानं बाहेर येण्यासाठी योग ऊर्जा आणि सकाळ एकत्रित तुमच्यासाठी घेऊन येत आहोत 2 महिन्याचा पोस्ट कोविड रिकव्हरी प्रोग्राम. नमस्कार, मी देवी आने, योग ऊर्जाची संस्थापिका. हा 2 महिन्याचा पोस्ट कोविड रिकव्हरी प्रोग्राम अत्यंत सिस्टमॅटिकली आणि प्रोग्रेसिव्हली डिझाईन केला गेला आहे. लाँग कोविडमुळे शरीर मनावर जे दुष्परिणाम होत आहेत त्यातून बाहेर यायला आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत. सूक्ष्म व्यायाम, योगासने आणि प्राणायाम याच्या सहयोगाने पहिल्या आठवड्यापासून ते शेवटच्या आठवड्यापर्यंत आम्ही तुमची क्षमता टप्प्याटप्प्याने वाढवत नेणार आहोत. आणि म्हणूनच आम्ही ह्याच्याकडे रिट्रेनिंग अँड रिगेनिंग ऑफ रेस्पिरेटरी अँड ओव्हरऑल हेल्थ स्टॅटस अशा उद्देशाने पाहत आहोत. तर हा 2 महिन्याचा प्रोग्राम 12 जुलैला सुरू होत आहे. ऑनलाईन स्वरूपात हा असेल, त्यामुळे तुम्ही कुठूनही रजिस्टर करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करा, सगळी माहिती वाचा आणि रजिस्टर करा. थँक्यू.